यावेळेला डॉक्टर सितेश रॉय आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत, ज्यांच्याशी आपण गेल्या कित्येक दिवसांपासून कोरोना संदर्भातली चर्चा करत आहोत. डॉक्टर सितेश, लोकशाही प्राईम मध्ये तुमचं स्वागत. अनेक चॅलेंजेस हे सध्या भारतीयांसमोर उभे येऊन ठाकलेले आहेत. कोरोनाविषयी आपण बोलणार आहोतच, मात्र तत्पूर्वी काही चॅलेंजेस जे आपल्या समोर पाहायला मिळतात त्यातील पहिलं म्हणजे आपल्या मुंबईपासून अगदी हाकेच्या अंतरावरती असलेलं भिवंडी आणि त्या परिसरामध्ये परदेशामधून वापरून फेकून देण्यात आलेले काही मास्क हे रस्त्याच्या बाजूला टाकण्यात आलेले होते आणि काही त्यातले मास्क जे ते धुवून पुन्हा एकदा विकण्यासाठी भारतीय बाजारपेठांमध्ये आणण्याचा घाट घातला जातोय. देशातल्या जनतेच्या हेल्थशी खेळण्याचाच हा प्रयोग आहे असं आपल्याला म्हणता येऊ शकतं का? आणि येत्या काळामध्ये जर मास्कचा तुटवडा इतक्या मोठ्या प्रमाणात जाणवतोय त्यावेळेला आम्ही स्वतःची काळजी घेण्यासाठी काय करायला हवं? पक्का हा एक प्रकारचा खेळच आहे लोकांचा हेल्थ बरोबर आणि लाईफ बरोबर. असला प्रोसेसला अजिबात काही साथ नाही द्यायला पाहिजे आणि लोकांना अवेअरनेस ठेवायला पाहिजे. कारण खरोखर मास्कचे डिमांड एवढे वाढलेत की जे मास्क नॉर्मली 10-12 रुपयामध्ये विकतात ते 40-50 आणि 100 रुपयामध्ये विकतात सध्या. तर लोकांना अवेअर राहायला पाहिजे. आणि जसं आपण पूर्वी सांगितलंय, नॉर्मल प्रिकॉशन्स जास्त इम्पॉर्टंट आहे. मास्क फक्त काही सिलेक्टेड सिच्युएशन्स मध्ये यूज करण्यात येतो. तर त्याप्रमाणे त्याच्यावर जे आपले कन्सर्न्ड अथॉरिटीज आहेत जे ऍक्शन घेत आहेत ते अगदी बरोबर आहे. आणि लोकांना पण खूप अवेअरनेस ठेवायला पाहिजे की मास्क घेताना ते रिलायबल सोर्स पासून, केमिस्ट पासून, त्यांच्या डॉक्टरांकडूनच त्यांना घ्यायला पाहिजे आणि ते अननोन सोर्सेस मध्ये नाही जायला पाहिजे. बरं डॉक्टर सितेश रॉय, पुढचा एक महत्त्वाचा प्रश्न म्हणजे एका बाजूला बर्ड फ्लूनं केरळमध्ये डोकं वर काढलेलं होतं. अशा प्रकारे विविध प्रकारची संक्रमणं होताना दिसत आहेत आणि ऋतूबदल हा महत्त्वाचा आहे, कारण हिवाळा संपत आलेला आहे आणि उन्हाळा अक्षरशः तोंडावरती आहे. अशा ऋतूबदलांच्या काळामध्ये रोग पसरण्याची, रोग वाढण्याची आणि संक्रमण होण्याची शक्यता सर्वाधिक असते. जसं तुम्ही मास्क संदर्भात विचारलं तरी बाजारपेठांमध्ये गेल्यानंतर, एखाद्या मेडिकलमध्ये गेल्यानंतर आपण कुठल्या प्रकारचा मास्क विकत घ्यायला हवा? दुसरीकडे तुटवडा आहे तो म्हणजे हँड सॅनिटायझरचा आपल्याला पाहायला मिळतोय. तर तिसरी जी एक गोष्ट पाहायला मिळते ती म्हणजे कोंबड्या विकण्याची वेळ आलेली आणि 100-100 रुपयांना पोल्ट्री फार्ममध्ये जे लोक आहेत काम करणारे त्यांना ते 100-100 रुपयांना विकण्याची वेळ आलेली आहे. अशा वेळेला प्रिकॉशन्स म्हणून या तिन्ही गोष्टींच्या बाबतीत आपण मार्गदर्शन कसं कराल? जर माझ्याकडे एखाद्या वेळेला हँड सॅनिटायझर नाहीये तर मी काय करायला हवं? मास्कचा तुटवडा एका बाजूला जाणवतोय आणि जास्त पैसे देऊन ते विकत घ्यावे लागतात आणि एका बाजूला नॉनव्हेज खाणाऱ्यांमध्ये देखील संभ्रमावस्था आहे. तिघांना काय मार्गदर्शन कराल? तर हँड सॅनिटायझर एक सुविधा आहे. रिअल सोल्युशन साधं पाणी आणि साबणाने, कुठलाही नॉर्मल साबणाने हात धुणं 20 सेकंडसाठी हा सगळ्यात ऑप्टिमल प्रोसेस आहे स्वतःचे प्रोटेक्शन आणि प्रिव्हेन्शन करण्यासाठी आणि ते सगळीकडे अवेलेबल आहे. तर सॅनिटायझर पाठीमागे धावणं आवश्यक नाही. सेकंड, मास्क बद्दल, मास्क जर शॉर्टेज मध्ये आहे तर पहिला ऑप्शन हा असतो की आपण ज्या लोकेशन्स मध्ये रिस्क आहे हाय त्या लोकेशन्स मध्ये न जाणं आणि जर जाणं आवश्यक आहे तर मिनिमम आपण तोंडावर काही कपडा किंवा एक नॉर्मल रुमाल किंवा असं काही कव्हर केलं तर जे मेजर लार्ज साईज पार्टिकल्स किंवा ड्रॉपलेट्स असतात ते ॲटलिस्ट आपण स्वतःला प्रोटेक्ट करू शकतो. ते पॉसिबल आहे. परफेक्ट नाही आहे, बट इट इज बेटर दॅन नॉट हॅव्हिंग एनी प्रोटेक्शन. आणि शेवटचा काय तुम्ही विचारला होता ते कोंबड्यांबद्दल की त्यांचा सेल्स कमी झालेत, बरोबर? हो. तर चिकन मध्ये आतापर्यंत ॲटलिस्ट कुठे वर्ल्ड मध्ये आम्हाला नाही माहिती आहे की कोरोना व्हायरस सापडलेला आहे. तर आतासाठी नॉनव्हेज इनटेक कमी करणं या प्रमाणाने खूप लोक कमी करतायत आणि ते एका प्रमाणे बरोबर आहे. बट याचा सोर्स चिकन किंवा असले प्रकारचे बर्ड्स नव्हते. बर्ड फ्लू जे तुम्ही सांगितलं ते डेफिनेटली दुसऱ्या बर्ड्स मधून ट्रान्सफर होऊ शकतो. तर त्याचा जर कन्सर्न असेल तर लोक जेवढा व्हेजिटेरियन फूड्स खाणार तेवढा त्यांच्यासाठी सेफ आहे या वेळेला. धन्यवाद सितेशजी, आपण दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी. तर डॉक्टर सितेश रॉय आपल्यासोबत जोडले गेले होते. काय करावं, काय करू नये याच्या बाबतीत त्यांनी मार्गदर्शन केलंय. ग्राफिक्सच्या माध्यमातून काही आणखी माहिती कोरोना संदर्भातली जाणून